नवरात्रीचे उपवास चालू झाल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की काय काय उपवासामध्ये पदार्थ बनवायचे. तर तेच ते पदार्थ खाऊन पण कंटाळा येतो, म्हणून जरा वेगळे पदार्थ बनवून खाल्ले की आपल्याला बरं वाटतं. तर मी आज नवरात्री स्पेशल बनवते उपवासाची इडली. ती पण एकदम झटपट आणि छान अशी मऊ लुसलुशीत इडली. तर वेळ न लावता आपण इडलीची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर नवरात्री स्पेशल उपवासाची इडली बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे इडलीचं साहित्य घेतलेलं आहे. तर वरई मी पाण्यामध्ये भिजत घातलेली होती अर्धा ते पाऊण तास. तर छान अशी ही वरई भिजलेली आहे. खूप काही वेळ लागत नाही वरई भिजण्यासाठी. तर या वरईला बगरही म्हणतात. तर साबुदाणा घातलेला होता मी भिजत अर्धी वाटी. तर साबुदाणा मस्त असा छान फुललेला आहे, मस्त भिजलेला आहे. तर अर्धी वाटी दही घेतलेला आहे आणि कच्चा बटाटा इथे साल काढून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे एक बटाटा. तर एवढे साहित्य आपल्याला इडलीसाठी लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण पहिल्यांदा एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये आता थोडासा साबुदाणा भिजलेला घालूया आणि नंतर घालूया भिजलेली वरई. तर 2 स्टेपमध्ये आपण हे मिश्रण बारीक करून घेणार आहोत. नंतर घालणार आहे मी इथे कच्चा बटाटा. तर कच्चा बटाटा इथे वापरलेला आहे. नंतर घालत आहे मी थोडंसं दही. तर थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पण पाणी घालायचं नाही. तर थोडंसं पाणी घालून हे बॅटर मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं रवाळ असले तरीही चालेल. तर अशा पद्धतीने इथे मी हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं रवाळ वाटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडेसे काही तुकडे राहिले असतील बटाट्याचे, तर ते काढून तुम्ही पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. तर रवाळ असं हे वाटण छान झालेलं आहे. तर जे राहिलेलं होतं मिश्रण तेही आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊया. तर ही इडली अगदी मऊ लुसलुशीत बनणार आहे आणि झटपट आहे इडली. तर खूप काही वेळ लागत नाही, फक्त आपल्याला साबुदाणा भिजवण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपण दुसऱ्या स्टेपमध्ये सर्व मिश्रण घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालू नका, नाहीतर मिश्रण हे पातळ होईल. तर दही घातल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून हे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे दोन्ही स्टेपमध्ये आपलं मिश्रण छान बारीक झालेलं आहे. तर रवाळ पद्धतीने इथे मी बारीक केलेलं आहे. तर त्यामध्ये थोडेसे तुकडे राहिलेले आहेत बटाट्याचे, तर ते काढून घेऊया. तर हे मिश्रण छान आपलं बारीक झालेलं आहे. तर 10 ते 15 मिनिटे आपण बाजूला हे झाकून ठेवूया, म्हणजे छान मिश्रण हे भिजेल. तर हे मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण चटणी बनवूया. तर उपवासाची चटणी बनवणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले आहेत. तर अर्धी वाटीच्या पण कमी मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपल्याला या नारळाच्या चटणीला फोडणी द्यायची नाही, म्हणूनच इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर तुम्ही कच्चे वापरू नका, नाहीतर स्मेल तो कच्चा येतो. तर काही मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. तर तुमच्या टेस्टनुसार तुम्ही इथे तिखट कमी जास्त करू शकता. नंतर इथे अद्रक घेतलेलं आहे थोडंसं आणि दही घालायचं आहे. तर 2 ते 3 चमचे इथे मी दही घातलेलं आहे. तर त्याच दह्याच्या वाटेमध्ये मी थोडंसं पाणी घालते. तर पाणी आणि दही हे घालून आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर नंतर मी इथे घालणार आहे थोडंसं मीठ. तर आत्ताच हे सर्व आपल्याला घालून बारीक करून घ्यायचं आहे, कारण की आपण नंतर फोडणी देणार नाही. तर हे अशा पद्धतीने मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. तर ही आहे आपली ओल्या नारळाची चटणी. तर उपवासाची चटणी ही तयार झालेली आहे. तर एका आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तर या चटणीला तुम्ही फोडणी देऊ नका. जर तुमच्याकडे जिरे चालत असतील तर तुम्ही जिरेची फोडणी देऊ शकता. आमच्याकडे जिरे चालत नाही, म्हणून मी बिना फोडणीची ही चटणी बनवत आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली उपवासाची चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण बघूया 10 ते 15 मिनिटानंतर हे मिश्रण छान भिजलेलं आहे, मस्त असं फुललेलं आहे. तर रवाळ पद्धतीने हे मिश्रण मी बारीक केलेलं होतं. तर आपलं हे आता मिश्रण तयार आहे इडलीसाठी. तर चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे थोडंसं. तर आता हे मिक्स करून घेऊया.
नंतर इथे मी घालणार आहे थोडासा खाण्याचा सोडा. तर थोडासाच घालायचा आहे, जास्त घालायचं नाही. सोडा घातल्यानंतर पटकन आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. तर मिश्रण फेटल्यानंतर आपलं हे मिश्रण छान फुलले जाते. तर अशा पद्धतीने आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तर इडली बनवण्यासाठी हे मिश्रण रेडी आहे. तर आता आपण इडली पात्राला तेल लावून घेऊया. तर मी या इडली पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हे मिश्रण इडली पात्रामध्ये घालूया. तर खूप छान हे मिश्रण झालेलं आहे. खूप काही अवघड नाही. फक्त वरई, शाबू आणि कच्चा बटाटा वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. इडली खूप छान होते, मऊ लुसलुशीत. तर आता हे पात्रामध्ये सर्व मिश्रण मी घालून घेतलेलं आहे. तर इकडे आता इडली स्टँडमध्ये आपण हे ठेवून देऊया आणि 10 मिनिटे इडल्या वाफवून घेऊया. तर खूप काही वेळ लागत नाही, पटकन या इडल्या वाफवल्या जातात. तर अशा पद्धतीने इथे आपल्या 10 मिनिटानंतर इडल्या छान वाफवलेल्या आहेत. तर काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. तर थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या इडल्या काढून घ्यायच्या आहे. गरम असताना जर इडल्या काढल्या तर त्या तुटतील. म्हणून थोड्याशा थंड झाल्या की इडल्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही सहजपणे ह्या इडल्या निघत आहेत. बिलकुल खाली चिकटलेल्या नाहीत. मऊ आणि लुसलुशीत अशा झालेल्या आहेत. जाळीदार बनलेल्या आहेत. जशा आपण रेग्युलर इडल्या खातो तशाच ह्या इडल्या बनलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे सर्व इडल्या मी काढून घेतलेल्या आहेत. अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार. तर आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तर वरई आणि शाबू घातल्यामुळे एकदम पांढरा शुभ्र झालेल्या आहेत आणि चिकटपणा थोडासा येण्यासाठी इथे मी कच्चा बटाटा वापरलेला आहे आणि शाबू घातल्यामुळे पण इडलीला चिकटपणा येतो. तर साबुदाणा आणि कच्चा बटाटा याचं बँडिंग मस्त झालेलं आहे वरईमध्ये. तर वरईमध्ये हे दोन्ही पदार्थ घालून तुम्ही इडली बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपली मस्त अशी मऊ लुसलुशीत इडली तयार आहे. तर एक तोडून दाखवते तुम्हाला. तर बघू शकता आतून किती मऊ लुसलुशीत झालेली आहे, एकदम स्पंजी बनलेली आहे. तर खूप छान झालेली आहे. तुम्ही नवरात्री स्पेशल उपवासाची इडली बनवून बघा कशी झाली आणि कमेंटमध्ये सांगा. तर खूप काही अवघड नाही, कमी वेळेत कमी साहित्यामध्ये झटपट ही इडली बनली जाते. तर पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ही रेसिपी मी नवरात्री स्पेशल तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.